नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण टोमॅटो भेंडी बनवूया। त्यासाठी आपण या प्रकारची भेंडी अशी कापून घेतलेली आहे। इथे आपण मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे। एक कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे। इकडे आपण 4 हिरव्या मिरच्या या प्रकारे अशा मधून चिरून घेतलेल्या आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे। इकडे आपलं तेलही छान गरम झालंय। आपण फोडणीला कांदा टाकूया। आपल्याला परतून घ्यायचं आहे। कांदा आपण थोडासा नरम होऊन देऊया। आपण मिरच्या ज्या उभ्या चिरून घेतल्यात ते टाकूया। परतवायचे तेलामध्ये। आपला कांदा छान नरम झालाय। आपण जी भेंडी चिरून घेतली ती टाकूया। आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे। आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया। पाव चमचा हळद टाकूया। एक चमचा आपण मसाला टाकूया। छान मिक्स करून घ्यायचं आहे। अगदी झटपट अशी रेसिपी आहे ही आणि छान लागते। तुम्ही एकदा नक्की बनवा। आता आपण गॅस स्लो करूया आणि ह्यावरती झाकण ठेवूया 2 मिनिटांसाठी। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया। परतून घेऊया। आता आपण जो टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो टाकायचा आहे। छान मिक्स करूया। आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून टोमॅटो गळेपर्यंत आपण शिजवून घेऊया। आपण आता झाकण उघडूया आणि चेक करूया आपली भाजी झाली का। छान भेंडी शिजलेली आहे आणि टोमॅटोही छान। हे बघा। आता आपण गॅस बंद करूया। रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।